क्रिएटिव बाइट्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण साखरेपासून टगर घरात कशी बनवायची ते पाहणार आहोत। या व्हिडिओमध्ये मी साखर स्वच्छ करण्याची एक ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा। त्यासाठी आपण कढईमध्ये 5 कप साखर घेतली आणि 1.5 कप पाणी घेतलं, म्हणजे साखर पाण्यात भिजेल एवढं पाणी घ्यायचं। आणि ही प्रोसिजर झाल्यानंतर गॅस चालू करायचा, गॅस आधी चालू करायचा नाही। आता आपण साखर पाण्यात व्यवस्थित विरघळून घेतोय। पाण्यात साखर पूर्ण विरघळल्यानंतर आपण आपली जी ट्रिक आहे पाक स्वच्छ करण्याची ती वापरणार आहोत। 4 चमचे दूध घालणार आहोत। दूध साखरेमध्ये साखरेच्या पाकामध्ये घातल्यानंतर पाकातली जी मळी आहे ती सुटायला चालू होते आणि आपला जो पाक आहे तो एकदम स्वच्छ ट्रान्सपरंट दिसायला लागतो। ही स्टेप कंपल्सरी नाही, जर तुमची साखरमध्ये तुम्हाला डस्ट वाटली तरच तुम्ही ही स्टेप करू शकता, नाहीतर नाही केली तरी चालते। आता असं कंटिन्यू हलवत राहायचं। या स्टेजला आल्यानंतर चमचा पूर्ण कंटिन्यू आपला कढईमध्ये आपल्याला फिरवत राहायला पाहिजे, कारण आता आपण इथे जर थांबलो तर आपले जी साखर आहे त्याचे मोठे मोठे दगड तयार व्हायला चालू होतात, त्यामुळे आपल्याला आता कंटिन्यू ही इथं जर आपली कडणं चूक झाली तर आपल्याला नंतर खूप आपल्या त्या कढईला पूर्ण चिकटून बसते ती साखर आणि लवकर निघत नाही। मग त्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे तगर करताना। व्यवस्थित हलवून घ्यायचे, खाली लागलं नाही पाहिजे साखर, तरच आपली ती साखर व्यवस्थित पावडर रूपामध्ये राहील। आपली तगर खूप छान तयार झालेली आहे। आता या स्टेपला आपल्याला आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे। या तगरीपासून जे लाडू बनतात ते लाडूची टेस्ट रेग्युलर जे आपण साखर पिठी साखर बनवतो मिक्सरला त्यापेक्षा वेगळे येतात, कारण ह्याचे जे लाडू होतात ते रवाळ होतात आणि आपल्या टाळूला चिकटत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तगर तयार करूनच शक्यतो लाडू बनवा। रवा घालण्यापेक्षा अशा पद्धतीने जर साखरेचा रवा बनवला तर लाडूची टेस्ट खूप छान येते, लाडू हलके बनतात आणि खायला पण खूप छान लागतात। आता आपण ही चाळून घेणार आहोत। जरा छोटे छोटे काही कण शिल्लक राहिलेले असतील, आपल्याला एकदम फाईन पावडर पाहिजे। आता ही अशी फाईन पावडर तयार झालेली आहे। हे व्यवस्थित रवाळ स्ट्रक्चर आलं आहे त्याला। आपण आता हे तयार झालेली तगर बुरा आपण आपल्या लाडूमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये जो आपण लाडू बनवणार आहोत त्याच्यामध्ये वापरणार आहोत। अशा पद्धतीने आपण याला स्टोअर करून ठेवू शकतो एअरटाईट डब्यामध्ये। आता जे काही थोडे बारीक शिल्लक राहिलेले कण असतील ते आपण आपल्या दुसऱ्या कुठल्याही गोष्टीमध्ये वापरू शकतो। अशा पद्धतीने तुम्ही नक्की तयार करून बघा या वर्षीच्या दिवाळीसाठी टगर किंवा बुरा।